हॅलो फ्रेंड्स, झोका घे भरारी या पहिल्या मराठी शैक्षणिक ॲपमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. आज आपण 3.3 स्टॉपिंग बाय द वुड्स ऑन अ स्नोवी इव्हनिंग ही कविता अभ्यासणार आहोत. तर मग चला तर ही कविता आपण सर्वजण अभ्यासूया आणि याच्यावर चर्चा करूया. हॅलो फ्रेंड्स, टुडे वी आर गोइंग टू डिस्कस अ पोएम. Its title is Stopping by Woods on a Snowy Evening, which is composed by Robert Lee Frost. So, Robert Frost, he is an American poet. He had got 4 Pulitzer Awards and he is called as a national poet of America. So, here we are going to discuss a poem, a very important poem and my favorite poem, that is Stopping by Woods on a Snowy Evening. So let's see about the title first. So the title is Stopping by Woods on a Snowy Evening. Stopping, थांबणे. By woods. Woods, a small jungle. एक छोटंसं जंगल आहे, वनराई म्हणतो आपण त्याला. On a snowy evening. Snowy evening. When a snowfall is there. बर्फ पडतानाची एक संध्याकाळ. तर या संपूर्ण शीर्षकाचा अर्थ असा आहे, एक संध्याकाळ आहे ज्या संध्याकाळी बर्फ पडतोय आणि अशा बर्फ पडणाऱ्या एका संध्याकाळी एका जंगलामध्ये कवीचं थांबणं आणि मग थांबल्यानंतर त्याला जे अनुभव आले ते अनुभव आपण या कवितेमधून अभ्यासणार आहोत. कविता सुरू करण्यापूर्वी, बिफोर बिगिनिंग द पोएम, आय वुड लाईक टू टेल यू दॅट धिस पोएम हॅज टेकन प्लेस इन अमेरिका, where in winter it falls or snowfall takes place. आपल्याकडे जसं थंडी असते विंटरमध्ये, हिवाळ्यामध्ये, तसं अमेरिकेच्या काही भागामध्ये बर्फ पडतो आणि अशा बर्फ पडणाऱ्या एका जंगलामध्ये ही कविता कवीनं त्याला जे अनुभव आलेले आहेत ते अनुभव या कवितेमध्ये रॉबर्ट ली फ्रॉस्ट या अमेरिकन कवीनं हे सगळे अनुभव इथं मांडलेले आहेत. One by one, there are 4 stanzas into this poem. Each stanza contains four lines. 4 stanzas आहेत. प्रत्येक स्टांझामध्ये 4 ओळींचे एक स्टांझा बनवलेला आहे. We'll see one after another. So the first stanza is, whose woods these are? I think I know. His house is in the village, though he will not see me stopping here to watch his woods fill up with snow. Whose woods these are? I think I know. हे जंगल, ही वनराई कुणाची आहे हे मला माहिती आहे. His house is in the village. ज्याची ही वनराई आहे, ज्याच्या मालकीची ही वनराई आहे, तो इथून जवळच असणाऱ्या एका खेडेगावामध्ये राहतो. तो असं जरी असलं तरी he will not see me stopping here. त्याच्या या जंगलामध्ये मी थांबलेलो त्याला काही कळणार नाही, दिसणारही नाही, कारण कदाचित ही वेळ संध्याकाळची आहे. इट्स इव्हनिंग. ही माइट हॅव रिटर्न बॅक टू हिज हाऊस. कदाचित तो दिवसभराच्या कामानंतर तो शेतकरी घरी परतला असेल. सो ही विल नॉट सी मी स्टॉपिंग हिअर टू वॉच हिज वुड्स फिल अप विथ स्नो. त्याचं हे जे जंगल आहे, हे जंगल आता बर्फानं व्यापलेलं आहे, बर्फ पडतोय आणि हे इतकं सुंदर दृश्य आहे की मला इथं थांबावं असं वाटतं. म्हणून कवी इथं थांबलेला आहे. त्याला हे सुंदर मनोहारी दृश्य खूप चांगल्या पद्धतीनं अनुभवायचं आहे आणि म्हणून तो इथं थांबलेला आहे. म्हणून तो असं म्हणतो, आय एम गोइंग टू स्टॉप हिअर. त्याला थांबायचं आहे, हे सगळं त्याला भरभरून त्याचा आनंद घ्यायचा आहे. अँड सो दॅट ही इज गोइंग टू स्टॉप हिअर. सो दिस इज द फर्स्ट स्टांझा ऑफ दिस पोएम. लेट्स गो टू द सेकंड स्टांझा. The second stanza is that my little horse must think it queer to stop without a farmhouse near, between the woods and a frozen lake, the darkest evening of the year. So the poet says that, Robert Lee Frost says here, my little horse must think it queer. Queer, strange, विचित्र. कवीच्या सोबत एक छोटा घोडा देखील त्याचा आहे. अँड सो दॅट द पोएट सेज दॅट माय लिटल हॉर्स मस्ट थिंक इट क्युअर.
त्याला थोडंसं विचित्र वाटेल त्या घोड्याला. टू स्टॉप विदाउट अ फार्म हाऊस नियर. ॲज देर इज नो फार्म हाऊस नियर बाय, देन वाय दिस पोएट हॅज स्टॉप्ड ओव्हर हिअर इन अ वुड्स. शेजारी कुठंही फार्म हाऊस त्याला दिसत नाहीये, आणि तरी सुद्धा हा या संध्याकाळी इतका बर्फ पडत असताना, थांबण्याची कुठेही सोय नसताना हा तिथं का थांबला, याचं कदाचित विचित्र किंवा याचं वागणं त्या घोड्याला कदाचित विचित्र वागलं असेल. बिकॉज इट्स इव्हनिंग, दे ऑल आर देअर इन द वुड्स. फ्रोझन लेक इज देअर. फ्रोझन लेक, लेक मीन्स तळ, फ्रोझन बर्फानं गोठलेलं. So they all are standing, or they both are there in the woods and a frozen lake. The darkest evening of the year. ही संध्याकाळ कदाचित सगळ्यात डार्क, अंधारी काळोखी रात्र असेल, कारण कदाचित तो दिवस हा अमावस्येचा असू शकेल. मे बी इट अ न्यू मून डे, or maybe it's a 21st December, which is the longest one. So it may happen. The poet says that this is the longest, or this is the darkest night of the year. So this is about the second stanza. So let's discuss about the third stanza. The poet says that he gives his harness bells a shake to ask if there is some mistake. The only other sounds the sweep of easy wind and a downy flake. So he gives his harness bells a shake. तो जो छोटा घोडा आहे, हा घोडा आपली मान हलवतोय, आणि मान हलवत असताना त्याच्या गळ्यामध्ये ज्या काही घंटा बांधलेल्या आहेत, ही घंटा वाजते. हार्नेस बेल म्हणजे गळ्यात बांधलेली जी घंटा आहे तिला हार्नेस बेल असं म्हणतात. शेक, तो हलवतोय मान. टू आस्क इफ देर इज सम मिस्टेक. त्याला असं वाटतं की काहीतरी चुकलं वाटतं याचं आज, कारण फार्म हाऊस जवळपास कुठेही नसताना हा जंगलामध्ये थांबलेला आहे. त्यामुळे काही चूक झाली का, काही चुकलं का, आपण वाट चुकलो का, याच्याबद्दल त्याला कुतूहल आहे. आणि म्हणून मग तो हॉर्स हार्नेस बेल शेक, मान हलवून विचारतोय की काही चुकलं का. हार्नेस बेल शेक, तो हलवून मान हलवतो आणि त्याच्याबरोबर त्याच्या गळ्यातली घंटा देखील वाजते. द ओनली अदर साऊंड्स, देर इज ओनली वन साऊंड ऑफ द स्वीप. स्वीप म्हणजे वारं वाहतं, त्या वाऱ्याचा आवाज आहे, झुळझुळ वाहणाऱ्या वाऱ्याचा आवाज आहे. त्या संपूर्ण वातावरणामध्ये हे दोन आवाज आहेत. एक तो हार्नेस बेल्स आहे, दुसरा आवाज हा वाऱ्याचा आहे, स्वीपिंग ऑफ इझी विंड, सहजपणे वाहणारा जो वारा आहे त्या वाऱ्याचा, झुळझुळ वाऱ्याचा आवाज आहे. अँड वन मोर इज देअर, दॅट इज ऑफ डाउनी फ्लेक. डाउनी फ्लेक मीन्स बर्फाचा पडणारा आवाज, किंवा बर्फ पडत असताना जो भुरभुर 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 जो आवाज आहे, हा आवाज म्हणजेच डाउनी फ्लेक आहे. सो इन धिस स्टान्झा we come to know three sounds of the nature. One is of a harness bells of the horse, second is a sweeping of the wheezy wind, and the third one is of downy flake. So this is about the third stanza. So now let's discuss the fourth stanza of this poem, which is very important, which is having a very deep meaning, and which is a very favorite stanza of myself and many more people in the world. चौथा जो स्टांजा आहे हा फार महत्वाचा, अतिशय लोकप्रिय आणि खूप खोलवर अर्थ असलेला हा चौथा स्टांजा, फोर्थ स्टांजा we are going to discuss. So here Robert Lee Frost says that the woods are lovely, dark and deep. The woods are lovely, dark and deep, but I have promises to keep. The woods are lovely, dark and deep, but I have promises to keep. And miles to go before I sleep, and miles to go before I sleep. So the poet says that the woods are lovely. ही जी वनराई आहे ही वनराई खूप सुंदर आहे. लवली, ब्युटिफुल, खूप सुंदर आहे. डार्क, खूप घनदाट आहे. याच्यामध्ये खूप काही रहस्यमय आहे.
द वुड्स आर लवली डार्क अँड डीप, खूप खोलवर आहेत, रहस्यमय असे आहेत. याच्यामध्ये अनेक रहस्य दडलेली आहेत, अनेक गूढ कथा याच्यामध्ये दडलेल्या आहेत. अशी ही जंगल आहेत, अशी ही वनराई आहे. आणि ही सर्व गुपित रहस्य मला जाणून घ्यायचे, मला हे सगळं सौंदर्य अनुभवायचं आहे. बट ॲट द सेम टाइम द पोएट रिमेंबर्स अबाउट हिज ड्युटीज, हिज प्रॉमिसेस विच ही हॅड गिवन टू मेनी पीपल अँड द ड्युटीज विच ही हॅज टू असाइन इन हिज लाईफ. सो ही सेज दॅट बट आय हॅव प्रॉमिसेस टू गिव्ह. पण मला अनेक कामं अजूनही पूर्ण करायची आहेत, अनेक दिलेली वचनं पूर्ण करायची आहेत जी माझ्या आयुष्यामध्ये महत्वाची आहेत. सो ही सेज दॅट आय हॅव प्रॉमिसेस टू कीप. मला अनेक वचनं पाळायची आहेत, अनेक ड्युटीज पूर्ण करायचे आहेत. अँड माइल्स टू गो. ही सेज दॅट आय हॅव टू ट्रॅव्हल माइल्स टू गो बिफोर आय स्लीप. माइल्स टू गो, मला खूप प्रवास करायचा आहे अजून. बिफोर आय स्लीप, बिफोर आय स्टॉप. Now, last two lines are having a very deep meaning. The meaning is that before I sleep, I have to travel miles to go, or miles to go before I sleep. मला खूप प्रवास करायचा आहे थांबण्यापूर्वी. याच्यातला दुसरा जो अर्थ आहे, हा दुसरा अर्थ खूप महत्वाचा आहे. स्लीप हा शब्द आपण झोपणे या अर्थानं जरी घेत असलो तरी आपल्या प्रत्यक्ष आयुष्यामध्ये स्लीप या शब्दाचा आणखीन एक अर्थ आहे, तो म्हणजे डेथ. मरणापूर्वी मला खूप प्रवास करायचा आहे, मला खूप मोठं काम करायचं आहे आणि मगच मला शेवटचा श्वास घ्यायचा आहे. हा याच्यामधला दडलेला आणि खूप मोठा गर्भित असा हा याच्यामधला आशय आहे. म्हणून कवी असं इथं म्हणतो, माइल्स टू गो बिफोर आय स्लीप, माइल्स टू गो बिफोर आय स्लीप. सो थँक यू फ्रेंड्स. आय होप दॅट यू अंडरस्टूड दिस पोएम व्हेरी नाईसली. मला आशा आहे की ही कविता तुम्हाला अतिशय चांगल्या पद्धतीनं समजली असेल. अधिक चांगल्या पद्धतीनं समजून घेण्यासाठी हा व्हिडिओ पुन्हा पहा आणि झोका सोबत शिकत राहा.